नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। अर्थसंकल्पातून कोकणच्या विकासाला बळ। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत 25 वर्षांच्या सत्तेतून फक्त भ्रष्टाचार, वैभव नायकांचे आरोप आणि भीषण अपघात, महिला जागीच ठार। आता पाहूया सविस्तर बातम्या। झरेबांबर पंचायत समिती गणातील जनतेला परिवर्तन हवं असून हीच भावना सर्वसामान्यांमध्ये ठामपणे उमटत असल्याचं प्रतिपादन झरेबांबर पंचायत समिती महायुतीच्या उमेदवार स्नेहा गवस यांनी केलं। जनतेच्या अपेक्षा ओळखून त्यावर प्रामाणिकपणे काम करण्याचा आपला निर्धार असून सत्तेत आल्यानंतर दिलेल्या शब्दाला न्याय देण्याची ग्वाही त्यांनी दिली। झरेबांबर पंचायत समितीमध्ये आज आपण घरोघरी प्रचार फिरत आहात। लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद लागते, काय सांगा? प्रतिसाद खूप छान आहे, कारण लोकांना बदल हवा आहे आणि तो बदल आमच्या माध्यमातून लोकांना मिळेल याची त्यांना आशा आहे। म्हणून काल आम्ही उत्सव केला, पिकुळेचा प्रचार केला। बऱ्या प्रमाणात लोक प्रचारात आमच्यासोबत सहभागी होत आहेत। त्यामुळे लोकांना किती अपेक्षा आहे याचा लक्षात येतं आणि लोकांच्या अपेक्षांना खरं उतरण्याचा आम्ही प्रयत्न करू। आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरेचे विनीता घाडी हेही देखील आपल्यासोबत रिंगणात आहेत। त्यांना कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे किंवा तुम्हाला म्हणजे एकंदरीत काय वातावरण आहे? मला वातावरण दिसतंच। आमच्यासोबत प्रचारात असलेले आमचे कार्यकर्ते आणि इतर लोकही, पण प्रत्येकाने आपापलं नशीब आजमावायचं आहे। लोक कोणावर विश्वास ठेवतील याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत। प्रत्येकजण आपापला प्रचार आपापल्या परीने करणारच आहे। तुम्ही झरेबांबरचं सरपंच पदही भूषविलेलं आहात। सध्या तुम्ही पंचायत समितीसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहात। महिलांसाठी विजन काय असणार आहे? सरपंच मी मागच्या टर्ममध्ये 2018 पासून 22 पर्यंत सरपंच होते। झरेबांबरमध्ये सरपंच काम करताना महिलांसाठी काही गोष्टी करण्यासाठीचा खूप बराच विचार केलेला। काही गोष्टी सुरुवात झालेली आहे, पण अजूनही प्रत्येक महिलेला तिच्यासाठी काम, स्वावलंबन ह्या गोष्टी करायच्या आहेत। झरेबांबर पुरता थोडाफार प्रयत्न चालू आहे। दोडामार्ग तालुक्यातील बऱ्याच महिला ज्या अशा आहेत की ज्यांना सध्या महिलांना घरी काही काम नाही आहे, घरी बसून रिकामी असतात। एकतर त्या घरी बसून आपल्या घरात फावल्या वेळेत काही करू शकतील किंवा ते आजूबाजूला एकत्र महिलांचा ग्रुप करून एखादा छोटा मोठा व्यवसाय करू शकतील, अशासारखे प्रयत्न करणार आहे। ठाकरेंना हक्काचे उमेदवारही मिळत नाहीत, त्यामुळे महायुतीचे उमेदवार घासून नाही ठासून येतील असा विश्वास मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केला। आता जर बघितलं तर एकतर्फी निवडणूक दिसते, कारण ठाकरे शिवसेनेचे प्रचार कोणीच आले नाही या ठिकाणी। नगरपालिकेमध्ये पण हे चित्र होतं, कसं पाहता? बघा, ही पूर्ण हा प्रवास हा लोकसभा, विधानसभा, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मतदारांना, जनतेला कळून चुकलेला आहे की ह्या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात महायुतीचे सगळेच उमेदवार अगर आम्ही जिंकून दिले तर आमच्या प्रत्येक गावाचा विकास होऊ शकतो असा जनतेला विश्वास बसलेला आहे। म्हणूनच ठाकरे सेनेचे नेते सोडा, त्यांना उमेदवार पण साधे त्यांना हक्काचे मिळत नाहीये। त्यांना एवढ्या वर्ष जनतेने सत्ता देऊन पाहिलेली, 2014 पासून ते 24 पर्यंत ठाकरे सेनेकडेच इथे सगळी सत्ता होती, खासदार होते, आमदार होते। काय केलं आमच्या जिल्ह्यासाठी? कुठला विकास आणला? किती मुलांना रोजगार दिले? या सगळ्या गोष्टी आता जनतेला कळून चुकल्या असल्यामुळे 14ला जो काही विजयाचा झंझावात राणे साहेबांच्या नेतृत्वात जे सुरू झालेला आहे, मला विश्वास आहे महायुतीचे आमचे सगळे उमेदवार घासून नाही ठासून निवडून येतील। सतीश सावंतांच्या भाजप प्रवेशाच्या निर्णयाचं मंत्री नितेश राणेंनी कौतुक केलंय। त्यांचं टायमिंग मस्त असल्याची कोपरखळीही लगावली आहे। म्हणून आजच्या निमित्ताने मी सावंत साहेबांचं मनापासून मी त्यांचे स्वागत करतो। कारण का विरोधात होते तरी पण कधी आम्ही एक दुसऱ्यावर जास्त टीका केली नाही। त्यांच्याबद्दल नेहमी मान सन्मानच ठेवणाऱ्यापैकी आम्ही लोक। कारण का त्यांनी कधी आमच्या कुटुंबावर, राणे साहेबांवर कधी खालच्या पातळीची टीका केली नाही। बाकी गेलेले त्यांनी केले, पण सावंत साहेबांनी तेवढं तरी पाळलं आणि म्हणून आज पण मान सन्मानाने आज आम्ही त्यांच्याबरोबर उभे आहोत। आणि म्हणून आजचा जो हा निर्णय आहे, आज सन्मान्य राणे साहेबांनी अतिशय विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे।
आणि म्हणून एकदा राणे साहेबांनी घेतलेला निर्णय हे सगळ्याच राणे साहेबांबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना मान्य करून आपल्याला पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे. परत एकदा आमच्या आदरणीय सतीश सावंत साहेबांबरोबर आलेले जेवढे त्यांचे सहकारी आहेत आपल्या सगळ्या जणांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आपण यापुढे आमचे जे दोन्ही उमेदवार आहेत अर्कुळ मतदारसंघाचे आणि जिल्हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि पाहिजे असेल तर नाटक जिल्हा परिषद पंचायत समिती पण आपण सगळेजण एक ताकदीने शेवटी सगळेचे सगळे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, कमळ चिन्हाच्या वरचे उमेदवार आहेत आणि आता आपण एक कुटुंब म्हणून खऱ्या अर्थाने हा पुढचा प्रवास करू. मलाही मनापासून समाधान काय वाटतं माहिती, या वर्षी राणे साहेबांचा 75वा वाढदिवस आणि जेवढे राणे साहेबांचे 90% जेवढे सहकारी आहेत आज एकत्र म्हणून 75वा वाढदिवस आम्ही एकत्र या वर्षी 10 एप्रिलला आम्ही साजरा करणार आहोत आणि म्हणून नेहमीसारखं आमच्या सतीश सावंत साहेबांनी टायमिंग अतिशय चांगली झालेली आहे. म्हणून मला विश्वास आहे ह्या पुढचा प्रवास आम्ही सगळेजण एकत्रच करणार आहोत. कोणीही याच्यानंतर लांब जाण्याचा प्रश्न नाही. मीही राज्यामध्ये काम करत असताना मला सावंत साहेब आणि सगळेजण निश्चित पद्धतीने ताकद देतील, बळ देतील असा विश्वास त्या निमित्ताने मी व्यक्त करतो. जुने हक्काचे सहकारी म्हणत मंत्री नितेश राणेंनी सतीश सावंत यांचा उल्लेख केलाय. सतीश सावंतांच्या येण्यानं संघटना मजबूत होईल असा विश्वासही पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलाय. पाहूया. आज सन्मान्य राणे साहेबांच्या सूचनेनुसार आमचे जुने पण हक्काचे सहकारी सन्मान्य सतीश सावंत साहेबांनी परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये आमच्या जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजींच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचा अनुभव आणि सहकार क्षेत्रामध्ये शेती क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम आणि याच्या अगोदर पण ते जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काँग्रेसची संघटना सांभाळलेली, अन्यही संघटना सांभाळण्याचा त्यांना एक चांगला अनुभव आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षला मजबूत करण्यामध्ये ते नक्की मोठा हातभार लावतील असं माझा ठाम विश्वास आहे. जिल्हा परिषद त्याच्यामध्ये किती फायदा शेवटी तुम्हाला सांगतो एका काळात त्यांनी काँग्रेसची पूर्ण संघटना बांधण्याचं काम सन्मान्य सतीश सावंत साहेबांनी एक हाती तेव्हा केलेलं. त्याच्यानंतर पण ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांना ओळखणारा एक वर्ग आहे, कार्यकर्त्यांची त्यांची चांगली ओळख आहे. म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमचा महायुतीचा जो विजय आहे तो अजून भक्कम पद्धतीने आम्ही विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय. सतीश सावंत साहेबांच्या येण्यामुळे आमची संघटना तर घट्ट होईलच, पण आमच्या प्रत्येक उमेदवारामध्ये विजयाच्या ह्याच्यामध्ये त्यांचा निश्चित पद्धतीने सिंहाचा वाटा असेल. उद्धव ठाकरेंना सतीश सावंतांचं महत्त्व कळलं नाही, त्यांची कामं त्यांनी केली नाहीत, त्यामुळे सतीश सावंत यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्याचं मंत्री नितेश राणे म्हणाले. शेवटी मी आता जसं भाषणात सांगितलं, सावंत साहेबांनी पण उल्लेख केला, ठाकरे सेनेला किंवा उद्धवजींना सतीश सावंत साहेबांसारख्या चांगल्या कार्यकर्त्यांचं सहकार्यांचं महत्त्वच कळलं नाही. त्यांना कुठे कशी जबाबदारी द्यायची, किती ताकद द्यायची हे त्यांना कळलं नसल्यामुळे त्यांनी स्वतः मुख्यमंत्रीच्या काळात उद्धवजींकडे जी कामं सतीश सावंतजी घेऊन जायचे सहकार बाबतीमध्ये, शेती बाबतीमध्ये, त्याचा कुठलाही फायदा कुठलाही प्रश्न ते सोडू शकले नाही मुख्यमंत्री असताना पण. तर म्हणूनच शेवटी जिल्ह्याच्या विकासासाठी धावपळ करणाऱ्यापैकी सतीश सावंत साहेब आहेत आणि त्यांना कळलं की आज राज्यात, केंद्रात आणि जिल्ह्यात आज भारतीय जनता पक्षाने महायुतीची सत्ता आहे आणि म्हणून जिल्ह्याचा विकास करायचा असेल, सहकार आणि कृषी क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीशिवाय दुसरा पर्यायच नाही आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे. सतीश सावंत व्यासंगी अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत. भाजपात प्रवेश करणाऱ्यांपैकी त्यांचं स्थान वरचं आहे. त्यांचं मार्गदर्शन घेत राहू असं मत भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केलंय. पाहूया. व्यक्तिमत्वाबद्दल कुतूहल आहे, आदर आहे असे सन्माननीय सतीश सावंत साहेबांच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्ष प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सगळे उपस्थित आहोत. आपले सर्वांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे साहेब,
आणि माझे सगळे सहकारी पत्रकार मंडळी आणि आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सन्माननीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी 3 दशक सामाजिक असेल, राजकीय असेल, सहकार क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपला ठसा उमटवला, ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सक्षमरित्या भूषवलं, त्याला एक वेगळं नावलौकिक प्राप्त करून दिला. सहकार क्षेत्रामध्ये जिल्हा बँकेसारख्या एका प्रतिष्ठित बँकेचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केले आणि त्याचप्रमाणे शेती असेल, शेतीपूरक काही उद्योग असतील, काजू, आंबा हे सगळं उद्योग असतील, तर या सगळ्यामध्ये एक व्यासंगी अभ्यासू असं व्यक्तिमत्व म्हणून सतीश सावंत साहेबांची ओळख आहे. खरं तर मी सक्रिय राजकारणातला कमी अनुभव असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. आपले नेते सन्माननीय राणेसाहेब असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, नितेशजी असतील, निलेशजी असतील, या सगळ्या मंडळींनी वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन केलं, सांभाळून घेतलं आणि म्हणून थोडंसं हे नेतृत्व करण्याची संधी मला वृद्धिंगत करता आली किंवा त्याला न्याय देता आला. आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये राणेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक मंडळी प्रवेशकर्ते झाली असतील. तर या सगळ्या प्रवेशकर्त्यांमध्ये सतीशजी सावंत साहेबांचं स्थान एक वरच्या अंगाचं आहे आणि पुढच्या सगळ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आज या राणेसाहेबांच्या प्रवेशानंतर गेल्या 6-7 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार विस्तारलेली आहे. आपण जर बघितलं असेल तर जिल्हा परिषदच्या 50 आणि पंचायत समितीच्या 100 जागांपैकी तब्बल 25 जागा बिनविरोध होण्याएवढं या पार्टीने आपलं संघटनात्मक आणि सगळ्या विकासाच्या दृष्टीने काम केलेलं आहे. मला वाटतं हा केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातलंच नाही तर पूर्ण राज्यातील इतिहास आहे की 8 जिल्हा परिषदच्या जागा बिनविरोध होणं आणि 17 पंचायत समितीच्या जागा बिनविरोध होणं. तर इतकं सगळं संघटनात्मक आणि विकास कामांच्या अनुषंगाने जिल्हा इतका समृद्ध झाला असताना सतीश सावंत साहेबांचा प्रवेश हा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पुढच्या वाटचालीसाठी एक मैलाचा दगड ठरेल असं मला वाटतं. ज्या अपेक्षेने सतीश सावंत साहेबांनी आपली काही जी काही उद्दिष्ट होती, अनेक कामांमध्ये त्यांनी हात घातलेले होते आणि ती पूर्णत्वच गेली नव्हती. मला विश्वास आहे की राणेसाहेब असतील, नितेशजी असतील आणि आम्ही सगळीच मंडळी असू, आपल्या सरकारच्या माध्यमातून, मध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या माध्यमातून त्यांच्या जे काही ध्येय आहेत, जी काही उद्दिष्ट आहेत, ती सगळी नजीकच्या काळामध्ये परिपूर्ण होतील. आणि ज्या अपेक्षेने आपण सगळी मंडळी सतीशजींबरोबर त्यांची साथ देत आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करते झालेला, तर ज्या अपेक्षेने आपण या पक्षामध्ये, या कुटुंबामध्ये, या भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सहभागी झाला, तर तो तितकाच त्या अपेक्षेपेक्षा कदाचित किंवा जास्त असा आदर आणि सन्मान भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आपल्याला मिळेल याची जिल्हाध्यक्ष ग्वाही देतो. आणि सन्माननीय सतीशजी सावंत साहेबांचं यापुढे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक संघटनात्मक असेल आणि इतर सगळ्या वाटचालीमध्ये चांगलं मार्गदर्शन आम्हाला लाभेल याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा सगळ्याच वैभववाडी तालुक्यात ठाकरे शिवसेनेला धक्का बसलाय. भुईबावडा पंचायत समितीतील ठाकरे शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार वसंत मोरे यांनी भाजपचे उमेदवार देवानंद पालांडे यांना पाठिंबा दिलाय. तालुक्यात ठाकरे शिवसेनेला हा 4था मोठा धक्का या निवडणुकीत बसलाय. वैभववाडी तालुक्यात ठाकरे शिवसेनेला निवडणुकीत एका पाठोपाठ एक धक्के बसतात. सुरुवातीला कोळपे जिल्हा परिषदेच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज बाद झाला, त्यानंतर डमी उमेदवारानं माघार घेतली. त्यामुळे कोळपे जिल्हा परिषद सदस्यपदी भाजपचे प्रमोद रावराणे बिनविरोध झाले. त्यानंतर भुईबावडा पंचायत समितीसाठी ठाकरे शिवसेना पुरस्कृत असलेले वसंत मोरे यांनी भाजपच्या उमेदवार देवानंद पालांडे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का बसला. त्यांनी रितसर भाजपात प्रवेश केला. यावेळी भाजपचे नासिर गाझी, भालचंद्र साठे, किशोर कांबळे, स्वप्नील खानविलकर, मनोज परब, रवींद्र गुरव, विलास कदम, प्रताप पालांडे, पांडुरंग जाधव, धनाजी हडशी, प्रथमेश पालांडे, ओंकार पाटील, प्रसाद पालांडे, प्रथमेश देसाई उपस्थित होते. पायी भावनेला समोरून मी आजपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून माझी तालुका लेवलला त्याने घोषित केली की ही उमेदवारी वसंत मोऱ्यांनीच लढवायची. जितेंद्र तळेकर आणखीन आमचे असलेले सहकारी यांनी सगळ्यांनी माझे नाव घोषित करून शेवटला असला फॉर्म भरता वेळे फॉर्म भरून माझ्याकडून फॉर्म भरून घेतला आणि तो फॉर्म मला इच्छुक फसवून त्याने डमी फॉर्म म्हणून भरून घेतला.
आणि तो फॉर्म मी ज्या वेळेस पाठी घेण्याच्या पूर्वी मला सांगितलं तुम्ही पाठी घ्यायचा नाही, जितेंद्र तळेकर हा कुठे दडी मारलेली आहे आणि आपल्या पक्षाचं नाव खराब होईल. आणि तरीही आता ह्या कार्यरत झाल्यानंतर माझा फॉर्म मला शाखेमध्ये बसवून ठेवून माझा फॉर्म तसाच पाठी पडला. आणि नंतर मला त्या लोकांनी सांगितले की तुला आम्ही अपक्ष म्हणून तुला आम्ही सहकार्य करतो. आणि सहकार्य न करताना ज्या वेळेस जितेंद्र तळेकर पाठी गेल्याच्या नंतर मला सांगितलं की तू तुझ्या ताकदीने तू लढू शकतोस. आणि ती ताकद माझी कमकुवत असल्यामुळे मी देवानंद पालांडे यांना समर्थन करून मी माझा पूर्ण पाठिंबा त्यांना देत आहे. या पक्षाने हे माझं पद मला आर्थिक बाजू कमकुवत बघून यांनी शेवटला असला मला पूर्ण पाठिंबा दिला नाही. तरी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे कामाभावे कामं बघून मी देवानंद पालांडे यांना मी माझा पूर्णपणे पाठिंबा देत आहे. मुंबई गोवा महामार्गावर पिंगुळी टेंब इथं सोमवारी सकाळी सुमारास झालेल्या एका अत्यंत भीषण अपघातात 62 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झालाय. आशा सोनू धुरी असं मृत महिलेचं नाव आहे. रस्ता ओलांडत असताना एका भरधाव कारनं त्यांना धडक दिल्यानं हा अपघात घडला. आशा धुरी या सकाळी महामार्ग ओलांडत होत्या. त्याचवेळी गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या कारनं त्यांना जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की धडक बसल्यानंतर आशा धुरी यांचे अवयव शरीरापासून वेगळे झाले आणि त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. महामार्गाच्या कडेला मोठ्या प्रमाणात उभी असलेली ट्रॅक्स आणि इतर मोठी वाहनं या अपघाताला कारणीभूत ठरत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या उभ्या वाहनांमुळे रस्ता ओलांडणाऱ्यांना किंवा वाहन चालवणाऱ्यांना समोरून येणारं वाहन दिसत नाही. परिणामी इथं वारंवार अपघात होत आहेत अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. आपल्यासमोर कोणाचंच आव्हान नसून ठाकरे शिवसेनेची ही शेवटची निवडणूक आहे अशी टीका शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केली आहे. 7 फेब्रुवारीला सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे. आणि आतापर्यंत सन्माननीय कोकणचे भाग्य विधाते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार सन्माननीय नारायणराव राणे साहेब, आमचे शिंदे साहेब, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आमचे संपर्क मंत्री आदरणीय उदयजी सामंत, आमचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब, कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी राणे, सावंतवाडीचे आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून महायुती झालेली आहे. आणि महायुतीच्या सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अतिशय नियोजनबद्ध या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ मालवणमध्ये प्रचार यंत्रणा राबवताना घरोघरी आपल्या उमेदवाराचा प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळते. आज देशामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आहे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस तसेच आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत सत्ता आहे. आणि महानगरपालिका नगरपालिकाचे एकंदरीत रिझल्ट बघितल्यानंतर कारण अपेक्षापेक्षा मोठे रिझल्ट 90% पहिल्यांदाच या महाराष्ट्रामध्ये महायुतीला यश मिळालं. आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी अतिशय महायुतीला पोषक वातावरण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पंचायत समितीच्या 100 जागा आणि जिल्हा परिषदेच्या 50 जागा या सर्वच्या सर्व जागेवरती महायुतीचा झेंडा फडकणार आहे. आणि अतिशय चांगल्या वातावरणात या जिल्ह्यामध्ये प्रचार यंत्रणा आमची महायुतीची चालू आहे.
आज विकास ज्या पद्धतीने होतोय कुडाळ मालवणमध्ये सन्मान्य निलेशजी राणेसाहेब असतील आमदार यांच्या माध्यमातून जो गेल्या 6 वर्षामध्ये विकास होतोय, कामं होत आहेत. 2 अधिवेशनं झाली, मुंबईला झाले, नागपूरला झाले. या अधिवेशनामध्ये सुद्धा या कोकणचे या आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघातील जिल्ह्यातील प्रश्न अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी निलेशजीने त्या ठिकाणी मांडले, आपण सर्वांनी पाहिले. आणि अभ्यासपूर्वक विषय मांडून या मतदारसंघामध्ये गेली 10-15 वर्षे हा मतदारसंघ कुडाळ मालवण मागास राहिला. विकासापासून या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम सन्माननीय आमदार निलेशजी करत आहेत. आणि मालवण नगरपालिका असो व कालच्या नगरपालिकेच्या सिंधुदुर्गातले रितट असो महायुतीच्या बाजूने झाले. आणि कुडाळ मालवणमध्ये निलेशजींना उमेद देण्यासाठी सर्वच्या सर्व महायुतीची जागा या कुडाळ मालवणची जनता मतदार भरभरून मतदान करून धनुष्यबाण आणि कमळ यांनी सेनेला करून एक 100% यश सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या पत्रामध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी जास्त बोलत नाही, कारण आमच्यासमोर विरोधकांचं आव्हानच नाही. आज जी काय उभाटा राहिली आहे ती उभाटा शेवटचं त्यांचं हे इलेक्शन आहे असं मला वाटतं. काही उमेदवारांना ते स्वतः विड्रॉ करायला सांगतायत त्यांचे नेते. त्यामुळे काही निष्ठावंत उभाटाचे कार्यकर्ते आमच्याकडे प्रवेश करताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. की अशा पक्षात राहण्यापेक्षा आणि आमची निष्ठा नाहक त्या ठिकाणी निष्ठेची राहण्यापेक्षा आम्ही शिवसेना धनुष्यबाण या चिन्हाच्या पक्षामध्ये मोठ्या संख्येने शिंदेच्या दोघांनी सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत सगळं वातावरण जर पाहिलं तर मालवणचे 6च्या 6 जिल्हा परिषद, 12च्या 12 पंचायत समिती, तसेच कुडाळचे 9च्या 9 जिल्हा परिषद, 18च्या 18 पंचायत समिती महायुतीचे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आणि इतिहासात पहिल्यांदाच या जिल्हा परिषदवरती 100% रिझल्ट देऊन महायुतीचा झेंडा फडकताना आपल्याला पाहायला मिळेल असा माझा ठाम विश्वास आहे. सारापमधील अपक्ष उमेदवाराचे 6 वर्षांसाठी निलंबन करण्यात आलंय, तर सुकळवाडमधील अपक्ष उमेदवाराशी शिवसेनेचा संबंध नाही, असं शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी स्पष्ट केलंय. महायुती झाल्यानंतर मला भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांचा फोन आला होता की सारापमधून बंडखोर म्हणून अनिकेत तेंडुलकर त्या ठिकाणी पंचायत समितीसाठी उभा राहिलेला आहे. मी या प्रसंगी सांगतो की त्यांनी बंडखोरी मागे घेतली नाही, तसं पत्र आम्ही त्याला काढलेलं आहे. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो की अनिकेत तेंडुलकर याला 6 वर्षासाठी या पक्षातून आम्ही निलंबित करतोय. याचा आणि आमचा शिवसेनेचा काडीमात्र सुद्धा संबंध नाही. त्यामुळे कुठेही गैरसमज कोण फसवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा आमच्या नेत्यांचं किंवा माझं नाव जर कोण वापरण्याचा प्रयत्न करत असेल तर 100% ते चुकीचं आहे. आमचे महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी कमळ यांच्यावरती पंचायत समितीसाठी उभे राहिलेले आहेत. त्यामुळे महायुतीचा धर्म पाळून आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी धनुष्यबाण आणि कमळ व्यतिरिक्त कुठल्याही दिशेला मतदान करायचं नाही असं मी या ठिकाणी प्रसिद्ध माध्यमातून आपल्याला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे अनिकेत तेंडुलकर यांचं 6 वर्षासाठी निलंबित केलेलं आहे. दुसरी गोष्ट, सुकळवाड पंचायत समितीमधून प्रसाद मोरजकरी उभे राहिलेले आहेत. त्याच्याशी संपर्क साधला असताना फॉर्म मागे घेण्यासाठी ते मला स्पष्टपणे त्यांनी मला सांगितलं की मी तुमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला नाही आहे आणि त्यांनी केलाच नव्हता. त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये राणेसाहेबांच्या खासदारकीच्या वेळी प्रवेश केलेला होता. तरी पण आम्ही त्याला महायुतीचा धर्म पाळून त्याला फोनवर आणि आमच्या आमदारांनी पण त्याला सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला. परंतु तो म्हणाला की मी भाजप पक्षाचाच आहे, तू पुढच्या पक्षाचा आहे काय ते मी आता सांगू शकत नाही, कारण तू तसं म्हणतोय. परंतु आमच्या नावाचं किंवा माझं किंवा माझ्या नेत्या आमदार साहेबांचं किंवा आमचं तुमचं नाव वापरून जर तो प्रचार करत असेल तर 100% चुकीचं आहे. मी त्याची निलंबन करू शकत नाही, का तो माझ्या पक्षाचा सदस्य नाही किंवा त्यांनी माझ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही.
तरी पण आमच्या नावाचा गैरवापर जर करत असेल तर त्याचा आणि आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. इथे महायुतीचा कमळ निशाणी घेऊन गावडे उभे राहिलेले आहेत. यालाच महायुतीचा धर्म म्हणून आमच्या पक्षाचे सर्व लोक आम्ही यांचंच काम करणार आहोत, त्यांना पुढे आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे प्रसाद मोरजकर यांनी कुठल्याही प्रकारचं दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न केलेला असेल तो चुकीचा आहे. आमचा काडी मात्र या अपक्ष उमेदवाराशी संबंध नाही असं याद्वारे मी पत्रकार माध्यमातून मी या ठिकाणी सांगितलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला अवघे 4 दिवस जरी शिल्लक असले तरी येणाऱ्या 9 तारीखला गुलाल महायुतीचाच उधळणार आहे असा विश्वास पंचायत समितीचे उमेदवार सोनल कुबल यांनी व्यक्त केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणधुमाळीत अवघे 4 दिवस शिल्लक आहेत. 4 दिवसानंतर या ठिकाणी मतदान होणार आहे. आज आपण मणेरी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आहोत. आपल्यासोबत महायुतीचे सर्व पदाधिकारी उमेदवार आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत काय प्रकार आहे, काय अवघे 4 दिवस शिल्लक आहे आणि प्रचाराच्या कशा प्रकारे जोर चालू आहे. उमेदवार सोनल कुबल आहेत. मॅडम काय सांगाल, एकंदरीत 4 दिवस शिल्लक आहे आणि आपण कशा प्रकारे प्रचार करताना लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद लागतो? जरी 4 दिवस शिल्लक राहिले तरी आम्ही सगळ्यांच्या घरोघरी प्रचार करत आहोत. चांगल्या प्रकारे सगळ्यांचा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्हाला येणाऱ्या 9 तारीखला महायुतीचा हा विजय निश्चित आहे. निश्चितच अजूनही काही आहेत. साहेब काय सांगाल, एकंदरीत आपण या ठिकाणी डोर टू डोर प्रचार करत आहे, कशा प्रकारे वातावरण आहे? होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत इथे आमच्याकडे झालेली कुडाशामध्ये विकास कामे पाहता भरघोस अशी दीपक भाईंच्या माध्यमातून विकास कामे झालेली आहेत. त्यामुळे ह्या महायुतीचा दोन्ही उमेदवार आमचे या भरघोस मतांनी निवडून येतील एवढी आम्हाला खात्री आहे. मिळणारा प्रतिसाद हा भरघोस आहे. तसेच इथे झालेले खूप रस्ते वगैरे बंधारे म्हणा, कामं म्हणा, इतर ही महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत. तरी ह्या उमेदवारांना, दोन्ही उमेदवारांना आमच्या गावामध्ये चांगला असा प्रतिसाद असल्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित मानला जातोय आणि निश्चितच होणार याबद्दल सर्वांना आम्हाला खात्री आहे व पुढील त्यांच्या वाटचालीस आम्ही शुभेच्छा देत आहोत आमच्या कुडासे वतीने. निश्चितच मणेरी जिल्हा परिषदमधून दोन्ही उमेदवार विजयी होतील अशी त्यांनी आशावाद व्यक्त केलेला आहे. काय सांगाल, एकंदरीत डोर टू डोर प्रचार करत आहेत आपण आणि या ठिकाणी काय वाटतं दोन्ही उमेदवारांबद्दल? खरं म्हणजे मी मुंबईला असतो, प्रचारासाठी मी मुंबई इथे आलेलो आहे. मी शिवसेनेचा विभाग प्रमुख आहे. प्रचार असा मस्त चाललेला आहे. घरोघरी जाऊन आपल्या लेडीज आहे सगळ्या चुलीतपर्यंत जातात. एवढा चांगला लोकांचा प्रतिसाद मिळाला आहे आणि त्यामुळे विजय हा निश्चितच आहे. महायुतीचा केंद्रामध्ये महायुती सरकार आहे, सगळीकडे महायुती सरकार आहे, तेव्हा आपला विजय हा निश्चितच आहे. 9 तारीखला आमचाच गुलाल उतरेल. निश्चितच महायुतीचा विजय आहे आणि येणाऱ्या 9 तारीखला महायुतीचाच गुलाल उधळेल असा आशावाद व्यक्त केलेला आहे. कोकण 7 लाईव्हसाठी लहू परब, दोडामार. भुईबावडा विभाग हा भाजपचा बालेकिल्ला आहे. वर्षानुवर्ष येथील जनता भाजपच्या पाठीशी ठामपणे राहिली आहे. निवडणुकीपुरते विरोधक येतात, मात्र त्यांचं दुकान 7 फेब्रुवारी नंतर बंद होणार आहे अशी टीका भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र साठे यांनी केली आहे. काय म्हणालेत साठे, पाहूया. या ठिकाणी प्रचाराची धुरा एकट्याकडे कुणाकडे देण्याचीही गरज नाही, कारण इथला कार्यकर्ताच तेवढा सक्षम आहे आणि तो 20 वर्षामध्ये घडलेला आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे या ठिकाणी आजपर्यंत 20-22 वर्ष 25 वर्ष जी सत्तास्थान आहेत ही त्या सर्व कार्यकर्त्यांच्याकडे आहे आणि म्हणून इथला प्रत्येक कार्यकर्ता हा त्याच पद्धतीनं जिद्दीनं कुठलीही इलेक्शन असू दे, मग ती ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंतच्या सर्व इलेक्शन इथला कार्यकर्ता त्याच जिद्दीनं त्याच ताकदीने लढतो आणि म्हणून इथे एकच कोण आधारस्तंभ किंवा असं काही नाही. सर्व प्रत्येक कार्यकर्ता हा त्याच जिद्दीनं त्या चिकाटीनं काम करत असतो. काही फरक पडत नाही हे कोणी उभे राहिले. हे फक्त ही दुकानं तुम्हाला जी आहेत ना ती उद्याच्या 7 तारीखला संध्याकाळपर्यंतच उघडी दिसतील, नंतर ही कुठलीच दुकानं उघडी नसतील. ही परंपरा आहे, ही परंपरा आहे. आणि ही जत्रेतली दुकानं आहेत, जत्रा संपली का संध्याकाळी जशी उठून जातात ना तसं. पण हे भाजपचं जे दुकान आहे ते वर्षाच्या 12 महिने आणि दिवसाचे 24 तास कुठल्याही कार्यकर्त्याला कधी 24 तासामध्ये तुम्ही हाक मारायचं, तो तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. ही त्याची अखंड सेवा चालू असते आणि त्याच्यामुळे इथं कुठेही खंड पडत नाही. त्याकडे कसं पाहता साहेब? खरं सांगतो की वसंत मोरे सारखा कार्यकर्ता आज मी 25 वर्ष त्या ठिकाणी बघतोय की 25 वर्ष
आम्ही त्या ठिकाणी भरपूर मोठी झुंज देतो, पण हा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आज त्याची कुठेतरी कदर केली पाहिजे होती या पक्षाने. त्याला ज्या पद्धतीने आज वागणूक दिले, मी तर म्हणेन त्या खोरीमधून तुम्हाला मतदान किंवा तुमचा बूथ हा विसरूनच जा भविष्यात. कारण ज्या प्रकारे तुम्ही त्याच्यावरती अन्याय, त्या एका व्यक्तीवरती अन्याय नाही केलाय, तर त्या संपूर्ण असलेल्या भागावरती तुम्ही अन्याय केलेला आहे. आणि म्हणून त्या चीड ती येऊन त्या लोक तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर देतील. ठाकरे शिवसेनेच्या पक्षातील कार्यकर्त्यांना त्यांच्याच पक्षातच न्याय मिळत नाही, म्हणून हे कार्यकर्ते भाजपात येत आहेत, असा आरोप भाजपचे माजी तालुकाध्यक्ष नासिर काझी यांनी केलाय. पाहुयात काय म्हणालेत काझी. खरं तर या कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघाचा इतिहास फार मोठा आहे. कारण 92 पासून या या मतदारसंघामध्ये या जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय नारायणराव राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले अनेक वर्ष त्यांच्याबरोबर आम्ही पक्षाचं काम केलं. आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबरच अलीकडे त्यांचे चिरंजीव या विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट पालकमंत्री नेताजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करत असताना त्यांनी एकूणच आम्हाला कार्यकर्त्यांना दिलेली ताकद आणि बळ याच्या जोरावर आजपर्यंतच्या झालेल्या पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, लोकसभा, विधानसभा किंवा ग्रामपंचायती, सेवा सोसायटी असतील, या सर्व याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आज नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या मतदारसंघाचा जो आपला बालेकिल्ला म्हणून आम्ही या ठिकाणी अबाधित ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याचीच प्रचिती म्हणून आज उभाटाकडे असणारे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना न्याय मिळत नाही आहे, त्यांना त्यांची दखल घेतली जात नाही आहे. आणि त्याच्यामुळे भविष्य आपलं जे काय आहे या मतदारसंघाचं किंवा विभागाचं किंवा तालुक्याचं, हे फक्त न फक्त या जिल्ह्याचे पालकमंत्री कार्यसम्राट नेताजी राणे साहेब यांच्या माध्यमातूनच होऊ शकतो. आणि त्यामुळे आता हे परिवर्तन प्रत्येक उभाटाच्या कार्यकर्त्यामध्ये जवळजवळ झालेला आहे. आणि हा मतदारसंघ एक संघपणे एकतर्फी आज भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून त्याची ओळख झालेली आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप अतिशय आनंद आहे. आज या मतदारसंघामध्ये दोडामार्गवरून जरी उमेदवार दिला असता आणि या मतदारसंघामध्ये त्याला उभा केला असता, तरी त्याला सुद्धा निवडून आणण्याची हिंमत, ताकद या आमच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यामध्ये आणि आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये असल्यामुळे आज अनेक लोक या पक्षामध्ये प्रवेश करतायत. आणि ही घोडदौड भविष्यात चालू राहणार आहे. आणि समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट राहणार नाही, अशा प्रकारचं या मतदारसंघाची ख्याती आहे. चित्र बघण्याची, ज्योतिषाची सांगण्याची गरज नाही. 100% 100% आमच्या या दोन्ही भिलवाडा पंचायत समिती असेल, कोळपे पंचायत समिती असेल, हे दोन्ही उमेदवार आपल्या विरोधी प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत त्यांचं डिपॉझिट जप्त करून मोठ्या बहुमताने निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे. मुणगे पंचायत समिती मतदारसंघात भाजपचे अधिकृत उमेदवार सदाशिव ओगले यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सदाशिव ओगले थेट मैदानात उतरून त्यांनी मुणगे मतदारसंघातील विविध गावांमध्ये थेट मतदारांशी संवाद साधलाय. भाजपचा बालेकिल्ला असलेला देवगड तालुक्यामध्ये आपण आहोत. देवगड तालुक्यामध्ये कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघातून सध्याची परिस्थिती पाहिली तर भाजपचे सध्या मोठं प्रचार यंत्रणा राबवली जात आहे. पंचायत समितीची, मुणगे पंचायत समितीचे आपल्याकडे सदस्य आहेत साहेब, काय नेमकी परिस्थिती सध्या? तुम्ही प्रचाराला फिरताय, गावोगाव मोठी प्रतिसाद देखील मिळतो, एकंदरीत काय परिस्थिती आहे? या पंचायत समितीच्या बाबतीत बोलायचं झालं तर पारंपरिक पंचायत समिती आम्ही जिंकतोय गेली अनेक वर्ष. म्हणजे भाजपचे काही जे बालेकिल्ले आहेत देवगड तालुक्यात त्यावेळेच्या किंवा आजपर्यंत, त्याच्यामध्ये मुणगे पंचायत समितीचे दोन होते. मला वाटतं मी स्वतः इथे उभा राहिला जो तो माझ्याकडे 3 सीट आरक्षित झाल्या. आणि पक्षाने जो आदेश दिलाय की मुणगे पंचायत समितीमध्ये उभं राहायला लागेल, पक्षाचं काम वाढवा आणखी लागेल, त्यामुळे तुम्ही उभे राहा. आणि पक्षाने सुद्धा मला ही संधी दिली आहे. हे सांगायचं तर मला तिकीट आपळवून दिलंय. कुठेतरी कामाची गेले 35 वर्षाची काम करतोय आम्ही, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्याची पावती म्हणावी लागेल. गेले 8-10 दिवस फॉर्म भरल्यापासून जे आम्ही काम करतो, कुठेही बाबा सदावल्यांना ओळखत नाही कोण, असं कुठलं घर आम्हाला मिळत नाही. आणि कार्यकर्त्यांना जो आनंद असतो त्याच्या चेहऱ्यावर, तो आनंद बघायला मिळतोय की कार्यकर्त्यांचा आनंद असेलच तरच तो उमेदवार निवडून येतो. आणि आमच्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत ते निस्वार्थी, निसंकोचपणे, खरोखर प्रामाणिकपणे काम करणारे हे कार्यकर्ते आहेत. आणि आमची तीच ॲसेट आहे.
ती संपत्ती आमची आहे. पालकमंत्री नितेश राणे यांचा इथे हा बालेकिल्ला आहे. इथून जास्त त्यांना मतदार देखील मिळतं. कशा पद्धतीने हे प्रचार यंत्र राबवतात पालकमंत्री, काय सांगा? एक मुद्दा महत्वाचा आहे की आपले प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, आमचे नेते, त्याचप्रमाणे आमचे इथले पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब असतील, ह्या सगळ्यांनी जो एक निर्णय घेतलाय की कुठल्याही परिस्थितीत यावेळेला सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर शिवसेना, भाजप, आरपीआयचा महायुतीचा झेंडा फडकवायचा, ह्या दृष्टीने उमेदवार कोण आहे पेक्षा हा महायुतीचा उमेदवार आहे, अशा पद्धतीनेच आम्ही सगळीकडे काम करतो. आणि काम करत असताना अन्य काँग्रेसमधली मंडळी आमची मित्र आहेत, शिवसेनेमधली, उभाटामधली मित्र आहेत, त्यांनी सांगितलंय की सदा वगैरे जर असतील तर आम्ही आमच्या पक्षाच्या बाजूला ठेवू आणि आम्ही तुम्हाला निवडून देऊ. आणि शेवटी काम करणारा कार्यकर्ता हा महत्वाचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आपल्या सगळ्या आहेत त्याच्यामध्ये शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याची संधी ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला परत मिळते. मला वाटतं आता माझी 7व्यांदा इलेक्शन आहे. 3 वेळा जिल्हा परिषद आणि 3 वेळा पंचायत समिती, सरपंच टू जिल्हा परिषद अध्यक्ष, ही सगळी पदं भगवंताच्या इच्छेमुळे मला भोगायला मिळाली. एक मी म्हणतो लाख मोलाचे कार्यकर्ते होते म्हणून मला आयुष्यात शक्य झालं. आणि मला वाटतं माझं वय वर्ष आता 62 आहे, जवळजवळ शेवटची इलेक्शन मिळायला पाहिजे. ह्याच्यात मला संधी दिली त्याबद्दल मी पक्षाचा आभारी आहे. आणि ह्या 5 वर्षामध्ये ह्या भागात जे कार्यकर्ते आहेत किंवा या भागाचे काही विकासाचे प्रश्न आलेले असतील ते मार्गी लावण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे की पुढच्या वेळेला सीट बिनविरोध सुटायला पाहिजे अशा प्रकारचं काम हे उभं करायचा प्रयत्न करणार आहे. निश्चितपणे ह्या देवगड तालुक्यातल्या 4 सीट बिनविरोध झालेल्या आहेत. इथल्या सुद्धा जरी बिनविरोध झाली नाही तरी सुद्धा लढण्यात जो आनंद असतो तो निश्चितपणे कार्यकर्त्यांना अधिक होतो. आणि तोच आनंद द्यायचं काम माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता हा करतोय. आणि निश्चितपणे ह्या पंचायत समितीवर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआयचा झेंडा 5 तारखेला फडकेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. तुम्ही सध्या गावोगावी प्रचार करताय, कशा पद्धतीचं वातावरण आहे? अत्यंत चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. आधीच आदरणीय मोदीजी, पंतप्रधान आमचे देवेंद्र फडणवीसजी यांनी जी काय जनतेच्या सेवेसाठी जे काय प्रकल्प केलेले आहेत, नवीन नवीन योजना आणलेल्या आहेत, ते जनतेतील लोकच आम्हाला सांगतात की हे छान काम केलेलं आहे. म्हणजे आमचं काम जनतेनंच आधी हलकं केलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांना आम्हाला अभिमान आहे आमच्या नेत्यांचा. त्याचबरोबर आमचे पालकमंत्री नितेशजी राणे आहेत, आमचे रवींद्र चव्हाणजी आहेत, आमचे नारायण राणे आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिकलो आहोत की कसं काम करायचं, काय काम करायचं, जनतेची कामं कशी ओळखायची, आपण ओळखायची, जनता आपल्याकडे आली पाहिजे नाही, आम्ही जनतेकडे जाऊन त्यांचे सुखदुःख काय असेल ती पाहिली पाहिजे. हे आम्हाला जे शिकवलेलं आहे त्यानुसार आम्हाला कुठेही गेल्यानंतर कोणीही असं विचारत नाही वा या तुम्ही इकडे येऊच नका, आम्ही येऊन मतदान करणार असं सांगतात. त्यामुळे ही इलेक्शन अत्यंत आनंदाची आणि चांगले उमेदवार मिळाल्यामुळं अत्यंत चांगली. निश्चितच देवगडमध्ये हा मुनगे जो आहे, जो पंचायत समितीचा, यावर आपला झेंडा फडकवेल असंच आता एकंदरीत दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सतला, देवगड. आंबोलीत समाजकंटकांकडून भाजप उमेदवारांच्या बॅनरला काळं फासल्याची घटना निषेधार्ह आहे. आमची मैत्रीपूर्ण लढत होत असली तरी आम्ही एक कुटुंब आहोत अशी भावना शिवसेनेकडून व्यक्त करण्यात आली आहे. निश्चितच घडलेला प्रकार हा निंदनीय आहे. आणि आज जी घटना घडलेली आहे, जे ज्येष्ठ गावकर आहेत तिथले, त्यांचा आम्ही आदर सन्मान करतो. कारण माझे जे गाव आहेत, चौकुळ असू दे, आंबोली असू दे, गेळे असू दे, 12/5च्या मर्यादेनुसार गाव चालणारे आहेत. आणि ज्याने मर्यादा भंग केलेली आहे, ज्या माते फिरूने, तो निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्याचं काय करतं परमेश्वर बघेलच. आणि ह्या जी कृती त्यांनी केलेली आहे, जे काळं फासण्याचं निंदनीय काम ज्यानं केलेलं आहे, त्याचा आम्ही निश्चित करतो शिवसेना म्हणून. आणि अशा वृत्तीची माणसं आहे ते समाजकंटक आहेत. ती अशा माथेफिरूंमुळे समाजाचं एक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न ज्यांनी केलेला आहे. या संदर्भात आम्ही आज सकाळी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं की जो कोण माथेफिरू असेल त्याला लवकरात लवकर पकडून त्याच्यावर कारवाई करावी. असं कोणताही उद्देश नाही. ज्याने केला असेल तो त्यालाच माहिती कशासाठी केला. तो माथेफिरू आहे निश्चितच. यामध्ये असं कोणतं त्यांचा पण ब्लेम नाही की आम्ही असं यामध्ये कोणताही ब्लेम त्यांचा नाही आहे आमच्यावर. आणि आम्ही केलंच नाही. आम्ही मंदिरामध्ये जाऊन या 12/5च्या मर्यादेनुसार नारळ ठेवला आणि त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की बाबा कुणी काय केलं असेल तर त्या गावाच्या मर्यादेला आम्ही मर्यादित राहून जे काय असेल ते कारवाई करण्यासाठी आम्ही नेहमी अग्रेसर असू. आम्ही या प्रकाराचा निषेध करतो. आणि असे प्रकार जे कोण करत असतील त्यांना ईश्वर बघून घेईल आणि ही जनता त्यांना माफ करणार नाही. निश्चितच येणाऱ्या 2-3 दिवसामध्येच ते उघडकीस येणारच आहे. आज जो सकाळी प्रकार झाला भाजपच्या उमेदवाराच्या, भाजप म्हणजे आमचा मित्र पक्षच आहे, त्याच्या उमेदवाराच्या फोटोला कोणीतरी काळं फासण्याचा प्रयत्न केला. आमचं इलेक्शन सुरू व्हायच्या अगोदरपासून आणि आतापर्यंत
उमेदवार असतील, कोण विरोधी असतील, आपचे असतील, सगळ्यांचं एक कौटुंबिक नातं आहे. आम्ही फक्त इलेक्शनसाठी वेगळे लढतो आहोत. आम्ही हे वारंवार आमचं नातं पूर्ण घट्ट आहे. पण हे आमच्या नात्यात कलह निर्माण करायच्यासाठी आमची ही मैत्रीपूर्ण लढत आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे लोकांनी. आणि ह्याच्यात आमच्या नात्यात कलह निर्माण करण्यासाठी हा प्रकार कोणीतरी केला आहे, त्याचा मी निषेधच करतोय. आम्ही त्यांना स्वतः भेटून पण आलोय आणि सकाळी आम्ही पोलीस स्टेशन आंबोली दूरक्षेत्राला आम्ही निवेदन दिलंय की ह्या समाजकंटकावर कठोर अशी कारवाई व्हावी आणि रात्रीचा गस्त वाढवण्यात यावा आणि बॅनर वगैरे असतील ते आम्ही असून दे त्यांनी असून दे सुरक्षित ठिकाणी लावावे. कारण रस्त्यावर बॅनर असले तर कोणाचं कोण काहीतरी करून जाईल आणि ब्लेम आमच्यावरही येऊ शकतो, त्यांच्यावरही येऊ शकतो. याबद्दल हे नाही, पण हे बॅनर वगैरे ना सार्वजनिक ठिकाणी लावताना कोणाच्या घराकडे सुरक्षित ठिकाणी असे लावावे ही मी त्यांना विनंती करतो. कारण समाजकंटक हे खूप आहेत, प्रचार हा चालला आहे, आमचा विजय निश्चित आहे. त्याच्यामुळे सगळे काळजी घ्यावी आणि प्रशासनानेही गस्त वाढवावी ही विनंती आहे. तसं मी म्हणत नाही, त्यातून हा प्रकार नसेल. हा कोणतरी समाजकंटक तिसराच असू शकतो आणि ते हे काम करत असतात. कारण आमचे जे आमचे सहकारी आहेत किंवा आमचे कार्यकर्ते आहेत ते असला निंदनीय घाणेरडा प्रकार करणारच नाहीत. कारण आम्हाला विजय समोर दिसतो, आम्हाला हे घाणेरडे प्रकार करायची गरजच नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणधुमाळीत आता महायुतीनं आपली पूर्ण ताकद झोकून दिली आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मंगळवारी दुपारी 3 वाजता कुडाळ हायस्कूलच्या मैदानावर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब उद्या सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर येत आहेत. 3 वाजता उद्या कुडाळ हायस्कूलला त्यांची जाहीर सभा होणार आहे, महायुतीची जाहीर सभा होणार आहे. मोठ्या संख्येने लोक इकडे येतील. सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, सगळ्या महायुतीच्या सर्व पक्षाचे अतिशय उत्साहात आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम यशस्वी करणार आणि तुम्हाला दिसेल लोक उत्स्फूर्तपणे ह्या कार्यक्रमाला पाठिंबा देतील, येतील, सहभाग घेतील. कारण का शिंदे साहेबांची क्रेज महाराष्ट्रभर कशी आहे हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही. म्हणून मोठ्या संख्येने उद्या लोक इकडे उपस्थित होतील ही माझ्या मनामध्ये शंका नाही. केंद्रीय अर्थसंकल्पात विविध क्षेत्रांना वाव देण्यासाठी भरीव तरतूद करण्यात आल्यानं कोकणच्या विकासाला मोठं बळ मिळालंय. कोल्हापूर वैभववाडी रेल्वेसाठी तब्बल 3,244 कोटी रुपयांची तरतूद मच्छीमार, बागायतदार, पर्यटन आणि रोजगाराला चालना देणारे अनेक महत्त्वाचे निर्णय यात जाहीर झालेत. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री नितेश राणे यांनी कोकणवासियांच्या उन्नतीचा हा केंद्र सरकारचा अर्थसंकल्प असल्याचं सांगत जोरदार स्वागत केलंय. पाहुयात स्पेशल रिपोर्ट. केंद्रीय अर्थसंकल्पात कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गाला अखेर गती मिळाली आहे. या प्रकल्पासाठी 3,244 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ह्या प्रकल्पाला लागणारे 6,500 कोटी त्याच्यामध्ये निम्मा किंवा अर्ध खर्च आपला केंद्र सरकार करेल, उर्वरित अर्ध राज्य सरकार करेल. हा जो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला त्याचीच अंमलबजावणी ह्या अर्थसंकल्पामध्ये होत असताना आपल्याला दिसते. म्हणजे नुसतं मुख्यमंत्री बैठक घेईपर्यंत थांबले नाही. आमच्या सगळ्यांच्या विनंतीवरून त्यांनी केंद्र सरकारशी ते बोलले, रेल्वे मंत्र्यांशी ते बोलले आणि राज्य सरकार 50% निधी देण्यासाठी तयार आहे, तुम्ही तुमचा 50% हिस्सा द्या असा आग्रह आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केंद्र सरकारकडे केला. आणि त्याचमुळे कालच्या अर्थसंकल्पामध्ये 3,000 नाही टोटल 30,000 रेल्वेसाठी ठेवले गेले, पण ह्या 6,000 मधले 3,244 कोटी ची तरतूद कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गासाठी ह्या अर्थसंकल्पामध्ये आलेली आहे. 6,500 कोटींच्या रेल्वे प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकार 50% खर्च उचलणार आहे. 9 फेब्रुवारी पासून भूसंपादनाला सुरुवात होणार असून 2028 पर्यंत रेल्वे धावण्याचं लक्ष्य निश्चित करण्यात आलंय. या रेल्वेमुळे कोकण थेट पश्चिम महाराष्ट्राशी जोडल्या जाणार आहे. आता उर्वरित राज्य सरकार म्हणजे आम्ही आमच्या माध्यमातून रेल्वे बोर्डच्या माध्यमातून देणार आहोत
आणि म्हणून त्याची भूसंपादनाची प्रक्रिया जी आम्ही ऑलरेडी त्याची सुरू केलेली आहे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना या कालच्या अर्थसंकल्पामध्ये दिलेली आहे. म्हणजे त्या एका रेल्वे मार्गामुळे ज्याच्यासाठी आग्रह सन्मान्य राणेसाहेब स्वतः होते, पुढारीचे आपले जाधव साहेब होते आणि आम्ही सगळेजण वर्षानुवर्ष ज्या रेल्वे मार्गासाठी आम्ही प्रयत्न करत होतो ज्याच्यामुळे आमचा कोकण पश्चिम महाराष्ट्राशी जोडला जाईल, आमचा कोकण अन्य बंदरांमध्ये रेडीकडे बंदर येत आहे, आनंदवाडी बंदर आहे, आपला जयगड पोर्ट आहे बंदर आहे, या सगळ्या पोर्ट बरोबर ज्या पद्धतीने आमच्या हे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडला जाईल त्या दृष्टिकोनातून जो आमचा प्रयत्न होता, वर्षानुवर्ष जो प्रकल्प बंद होता त्याला खऱ्या अर्थाने चालना या अर्थसंकल्पामध्ये दिलेली आहे. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं मी मनापासून आभार मानेन, आदरणीय पंतप्रधान साहेबांचा मनापासून आभार मानेन. कारण का खऱ्या अर्थाने आमच्या कोकणाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. अर्थसंकल्पात मच्छीमारांसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आले. खोल समुद्रातील मासेमारी आता करमुक्त करण्यात आली आहे. तसेच 500 नवीन मत्स्य तलावांच्या निर्मितीला मंजुरी देण्यात आली आहे. मासळी साठवणुकीसाठी सप्लाय चेन मजबूत करण्यावर भर देण्यात येणार आहे. मच्छीमारीला प्रोत्साहन देण्यासाठी 500 नवीन तलाव या अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी उभारण्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेला आहे. किनारपट्टीच्या भागामध्ये स्टार्टअप, महिलांचा गट व मत्स्य उत्पादक शेतकऱ्यांच्या संघटना याची साखळी बळकट करण्यात येईल. एक महत्वाचा उल्लेख किंवा उपयोजना या निमित्ताने इथे केलेली आहे. एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन तथा खोल समुद्रात पकडलेले मासे आता करमुक्त करणं आणि हे मासे विदेशात पाठवल्यास त्यात निर्यात माल समजले जाईल अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा निर्णय, ज्याच्यामुळे आपल्या मासेमारांना किंवा मच्छीमारांना खऱ्या अर्थाने चालना मिळण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे. कृषी क्षेत्रात नारळ संवर्धन योजनेतून बागायतदारांना उभारी देण्याचा निर्णय झाला. कोकणातील नारळ बागायतीला पुनर्जीवित करण्यासाठी सरकारने विशेष पाऊल उचलले. नारळ संवर्धन योजना जाहीर करण्यात आलेली आहे आणि नारळ उत्पादनातील जागतिक स्पर्धा लक्षात घेता भारताची उत्पादकता वाढवणे हे योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. पर्यटन वाढीसाठी जलवाहतूक, सी प्लॅन सेवा तसंच बंदर विकास आणि जहाज बांधणी उद्योगाला प्राधान्य देण्यात आले. रेल्वे, मत्स्य व्यवसाय, कृषी आणि पर्यटन या माध्यमातून कोकणच्या अर्थव्यवस्थेला साहजिकच नवी गती मिळणार आहे. स्थानिक तरुणांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. मात्र एकीकडे अर्थसंकल्पातून कोकणसाठी मोठ्या घोषणा तर दुसरीकडे या प्रकल्पाची अंमलबजावणी किती वेगानं होते याकडे आता कोकणवासियांचं लक्ष लागून राहिलंय. उमेश पुचडे, कोकण साधलंय, कणकवली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अर्थसंकल्पातून कोकणच्या विकासाला बळ. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत 25 वर्षांच्या सत्तेतून फक्त भ्रष्टाचार, वैभव नाईकांचे आरोप. आणि भीषण अपघात, महिला जागीच ठार. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलंय. धन्यवाद.